कोरोनाचा फटका सर्व क्षेत्राला बसलेला आहे. सेवा क्षेत्रामध्ये बँकिंग आणि आयटी क्षेत्राचा सुद्धा यामध्ये समावेश होतो. या क्षेत्राला सुद्धा राज्य सरकारच्या अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा आहेत. सेवा क्षेत्राला कोरोनाचा मोठा फटका. कोरोना आयटी सेक्टरलाही बाधला. आयटी कंपन्यांचा परदेशातील व्यवसाय मंदावला. कोरोनाचा सेवा क्षेत्राला मोठा फटका बसलाय. सेवा क्षेत्रात आयटी आणि बँकिंग सेक्टरचा मोठा वाटा आहे. आयटी सेक्टर कोरोनामुळे बऱ्याच प्रमाणात बाधित झाले. आयटी कंपन्यांना परदेशातील कामं कमी मिळाली, याचा परिणाम म्हणजे कर्मचाऱ्यांची कपात करण्यात आली. येत्या काळात आयटीमध्ये नव्या नोकऱ्यांची संधीही कमी असणार आहे. राज्य सरकारकडनं किंवा कंपन्यांकडनं असं अपेक्षा आहे की ज्यावेळी कंपनीमध्ये प्रॉफिट येतं त्यावेळी ते शेअर होल्डरला शेअर केलं जातं, पण ज्यावेळी रिस्क येते किंवा काय होतं त्यावेळी ते एम्प्लॉईजला कामावरून काढून ते त्यांच्या माती मारलं जातं. तर असं न होता भविष्यामध्ये आपल्याला जर असं कुठलं संकट आलं तर राज्य सरकारनं मध्यस्थ करून कंपन्या कशा एम्प्लॉईजला कामावर वाचवतील हे बघणं गरजेचं आहे. आयटी सेक्टरला चालना देण्यासाठी सरकारनं विशेष पॅकेज द्यावं अशी मागणी होते. इतर उद्योगांएवढा फटका आयटी सेक्टरला बसला नाही, पण एकूणच सेवा क्षेत्राला चालना देण्यासाठी सरकार काहीतरी नव्या घोषणा करेल याकडे संपूर्ण सेवा क्षेत्राचं लक्ष लागलंय. शैलेश जाधवसह गोपाल मोटघरे, साम टीव्ही, पिंपरी चिंचवड.